नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवारात पोलिसाले उत्तम कार्य, 21 जणांक बंधन. कारवार शहराच्या अलग अलग 20 मटका अड्ड्यार पोलिसांन अकस्मात धाड घालना 21 आरोपीक अटक करून पोलिसांक यश मेळ्ळे. प्रोबेशनरी IPS अधिकारी कुशाल हेमगेल्या मार्गदर्शनात सुमार 60 पेक्षा जास्त पोलिसांन एकच वेळा शहरात धाड घालना मटकाची चिटी, मोबाईल तसेच अंदाज 1 लाख रुपये नगद पैशा सकट 21 आरोपीक ताब्यात घेऊन शहराच्या DR ग्राउंडार होऊन विचारणा केली. सध्या शहरात मटकाची देवाणघेवाण खूप प्रमाणात वाढिल्ली तक्रार ऐकूक येता म्हणून पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्याला मार्गदर्शनान प्रोबेशनरी IPS अधिकारी कुशाल आणि PSI पोलीस कर्मचारी आणि अटक केलेल्या आरोपीक SP शिवप्रकाश देवराजू हेमी कडक वॉर्निंग दिली. प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी म्हणले की जिल्ह्यात 2 नंबरचे धंद्याची हावळी खूप जाल्ल्यान ही धाड घायली. आता कारवार शहरातच धाड मारली. पुढल्या दिसांनी जिल्ह्यात सगळ्या तालुक्यात अशीच धाड घाल या 2 नंबर धंद्याचे कारवाई करतले असे तेमी सांगले.